कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू युअर न्यू ब्लॉग. सो मंडळी, आजचा ब्लॉग होता घराकडून चाललो आणि आम्ही असं शेतात. तर आम्ही काय करतो तुमका दाखवतो. आणि यावर्षी पहिल्यांदाच आमचे कांदे असत ते रिगाग नाहीत, म्हणजे मोठे होक नाही, छोटे असत. आणि आईचं संताप झाला तुमका दाखवते, चला. हे बघा, यासाठी आई कांदे कुपवता आणि कांदे झाले त्या वर्षी बारीक. हे बघा, कांद्यांका यावर्षी काय नाही असं. आई रागात रागात कुपवत ऐक. विषय काय, दरवर्षी आमचे कांदे बरे एवढे मोठे होतात आणि यावर्षीच कांदे असे बारीक झाले आहेत त्याच्यामुळे. आणि एका रिझन असा, स्पेशल रिझन आहे थोडासा सॅड. कांद्यांका जेव्हा पोषण तत्व भेटाक हवे होते तेव्हा आमची आजी ऑफ झालेली, त्यामुळे आमका कांद्यांका गोवर आणि घालूक भेटक नाही, त्याच्यामुळे हे कांदे झाले असत बारीक. नाही तर आमचे दरवर्षी कांदे खूप चांगले होतात, मध्ये मध्ये चांगले झालेत. हे बघा, ह्या कांद्यांका काय भेटक नाही. चुकात रे कांदे काहीतरी असे झाले चुकान, आणि बाकीचे कांदे सगळे असे आहेत. आईन 2 होळी कुपल्यानंतर मी आता घरात घेऊन जातले. काय वजन नाही कांद्यांकडे, वजनकडे कांदोच नाही. आव्हान जशाक तसं आव्हान. फुकटचे आपले पैशाक धनी 3,500 रुपये भरून झाले. गोवर किती हजाराचं आणलं. विकत नाही जरी हाडलं तरी माणूस केन काहीतरी व्हायच होता ना घेऊ. म्हणजे एका गोवर आम्ही लोकांचं आणून घातलं. त्याच्या कारणानेच हे कांदे बाळावले. काही कांदे बघ. हे बघ, बरं कांदे गावलं. रडा खालच्या कोपऱ्याचे तरी साधारण होत, ते काय मेहनत नसतं. येईल हे काय म्हणतात आई, ते घोळी रिली वाश घोळ. आईला संताप अनावर झालेला आहे माझ्या. जाऊया, घेऊन जाऊया घराकडे. ऊन लागतं, 10 वाजे दिली मम्मी. सकाळीच कुपूचे लागतात कांदे. जाऊया. तुका गाणं नाही आणू गय भरूक, माका आणले. हे बघा, एवढं मोठं कोपरू आहे मंडळी, पण त्याच्यात आता काय भेटायचं नाही आपल्यात. असं दे, त्या भेटत्याला आता खुशी खुशी घेऊ गोया, घेऊन जाऊया गाणं आपण घरात. मंडळी 10 वाजतात आणि ऊन आता खूपच लागतात. आई का मी घरात घेऊन जाते, कांदे पटपट घरात नेऊ गोयत. आणि आईन शिकळी घातल्या ना, ते पण तुमका दाखवतंय. कोणाला इकत वेळ असले तर कॉन्टॅक्ट करा. तुका खाव गावतात काय झाली बघ. आईला जरा आपलं मत विचारूया. आई, तू कांदे विकणार आहेस? चल गवलू रे देवा, ग माझं बायचा होय. खरं जाऊया. तडची एक शिकवली. खालच्या कोपऱ्यातले कांदे आमचे बरे झाले आहेत आणि आई निवडून निवडून मोठ्या मोठ्या कांद्यांची शिकळ घालता. तर मी तुमका दाखवते घराकडे गेले का शिकळ. पप्पा पाणी लावतात खडे. ह्या कोपऱ्यात कांदे भारी लागतात. त्याची यंदा मेहनत नाही ना सांगायचं. ह्याचे कांदे चला, पप्पा तरी पाणी लावतो कोपऱ्यांका वाली का. या कोपऱ्यातले जरा कांदे चांगले भेटले ती बरं झालं म्हणता. दाखव बघ, त्याची बारकी आहेत का मोठे. हे बघ, हे तरी साधारण दे माझ्या हातात. कुपून टाकूक झाला. हे बघा, घरात नाही ती यंदा दाना धर्माचं व्यवहार सोडूक झालं. पाहुण्यांका उगे 10 शिकी फुकट जाऊ होते आमचे, म्हणूनच बकट यंदा बरे जाऊ नाही कांदे. आई त्यासाठी कांदे भरतात. उसर तुमका मी आमच्या पळड्यातली भाजी दाखवते. हे बघा, यासाठी वाली लागलेत, दडगेवाली. आणि मेललेल्या मिरच्यांका कितके मिरची लागले ते बघा. हे बघा, आई वांगी कशा काढूक नाही. हाय आई शपथ, बाई साहेब, हे काटे असत. हे बघा, काटे असत. हे बघा, काटच मोडलो.
लांबोडी वांगी, घोसाची वांगी पण आहेत. भर वजनच नाही त्या कांद्यांका, सगळे भर. हे बघा काट चमचमता मग आई, वजन हा कांद्यांका. चल ढकलीत घेऊन जाते. मस्त कांदे जायचं नाही कोणी विचारून ऊन लागान दमाक झाला आणि होईल आमच्यामुळे खेळा. चिंकू हाय कर भाऊ सगळ्यांना. लावक नाही ते सुखी हाय हाय ये पण दांडके झाले. ये चिंकी त्याने आपला खत घातला चिंकी चिंकी. चला ही शेवटची 2 गाळणी ती घेऊन जाऊया. एक तू घे एक मी घेते. म्हणले शेवटची 2च गाळणी आहे ती घेऊन जाऊया, मग आपल्या बाकीची कामं करूची असत. चला आई दमली आहे सकाळपासून. मी घरातली सगळी कामं केलंय, कपडे धुतलंय, पाणी भरलंय. मंडळी तुमका थोड्या वेळानं भेटते मी. आणि जसं की तुमका बोललेलं आहे, मी तुमका घराकडे गेल्यावर शिकळी दाखवते. तर मी आता तुमका शिकळी दाखवते. मी घेऊन येते बाहेर थोडेसे एक्झाम्पलसाठी. तर चला शिकळी बघा. हे असतात आमचे गावठी कांदे आणि आई शिकळी घातल्या ना, ते बघा. हे बघा आई सरसकट घातलं ना, सरसकट घातलेले आहेत. असं नाही की सगळेच लहान मोठे असे. हे बघू शकतात त्या कांद्यांची साईज बघा. आमचे यावर्षी कांदे मोठे होक नाही होते, पण तरी पण आईन सगळे वेचून मोठ्या कांद्यांची असे शिकळी घातले ना. साईज बघा कांद्याची. आणि वेणी घातलेली आहे पूर्ण ही बघा. जर कोणाक हवे असतील तर माका कॉन्टॅक्ट करा. मी तुमका ॲड्रेस वगैरे देईन, कमेंट करा. जिथे ॲड्रेस देईन तिथे येऊन घेऊन जाऊ शकताय तुम्ही.